एकेका क्लास इंद तीन समजता सिकेरे किताक मारता सिकेरे चेरक्याक पेटाक मारला चेरको त्याच्या वंटार विषय उडले दिसेना रे तुझे डोळे फुटले दे रे चेरको सत्य प्रायर काजर म्हणे केले तर तुझ्या देतो ते असतो का आता गजर किती सिकेरे गजर किती तो सातव्यांत परतून फाईल जाताने तू एकदम सुलाभ त्यांना सोनासून बँड मारतो कमिशनर मिळाले कोण होता माझो डॅडी असा पळे तो पैसे काढण्यावर बिझनेस करता त्याका कमिशनर इंग्लिशात इंग्लिश पाठवतो म्हणून नाही सकाळी बुडके तसेच मग थोडी कन्नडांत बारी हुशार असा तुका कन्नड नाव थोडी सावळाई सकता तुम्ही सावळा पण चीजर तुला अरे पायजामा पळेला पुता पायजामा अबे ये सुलाब ते माझो डॅडी असा पळे रात्री निजयता नसेल ते का सकाळी उठून पायजामा घालला बारी नाकाची केली बरं असा ये आता पायजामा एका वाचनांगी या बहु वाचना अबे आणखी सुलाब पायजामा माणसागी म्हणून मारी नका शिकरा आम्ही सामान नाही सत्तर पायजामा कावळे वैरी एका वाचना सकल बरोबर ये सांगू आता तीन काळ असा भूतकाल वर्तमान काल भविष्यात काल ते तुम्ही वर्ष गेले माझ्या तीन काळ असतात मग तीन ये सांगू की ते हांव एका चेडवाकान येवन धावलो चेडवाक घेवन धावलो वो खंयचो घाल पिता तुम्ही एक चेडवाकान येवन धावतात हे तुला तो तुका येसो घाल अप्पा ये एका माझ्या पुतारी काय सांगाय पुता नाही मिस्त्री या वेळेला तू चढवा काढून जाऊन शिकी मला मग कन्नड काटान पडून ती कन्नड काटान पडून हंगे पुता तुका थोडी मुक्तर काय सांगता मुरंबोतली कितले पुता मुरंबोतली 65 कशे रे 65 तू का नकली सामान आला अरे सिकेरे आता 65 मुसर येऊन पावला तो 65 मुसर येऊन पावला पहिले खंड पट्टे 240 मुसर मुंटाला तो मिस्त्री मुरमातली कितले तू सांग बे मगी बुकार असं उचलून पुढे मिस्त्रीला खायला शिकचे माझ्या पुताने आता ते पुरा मुरा थोडी जनरल नॉलेज सांगता होता कशी नाही श्रीजा आता समजता ये ताजमहल आग्र्यात असा कुतुब मिनार दिल्लीत असा तर तुझ्या डॅडीची प्राय कितली